नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत कुळदाची भाजी। ही रिक्वेस्ट उषा बेले यांनी केलेली आहे। भिजवलेले कुळीद मी हे पाव किलो आणलेले होते आणि ते मी एक दिवस बांधून ठेवलेले। आता त्याला असे चांगले मोड आले आहेत। आमच्याकडे ह्याला कुळीद म्हणतात आणि दुसरीकडे हुलगे पण बोलले जातात। बाकीच्याकडे आणि दुसरं काय बोलतात हे आपल्याला काय माहिती नाही आहे, पण तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही ते समजून घ्या। हे 2 कांदे चिरून घेतलेले आहे। एक छोटा बारीक चिरलेला कांदा फोडणीसाठी आहे। हा पाव ओला नारळ आहे किसलेला आणि अर्धी वाटी सुकं खोबरं किसलेलं आहे। ही जी छोटी वाटी आहे त्याच्यातला मी अर्धी वाटी किसलेली आहे। हे 8-10 लसणीचे पाकळे आहेत। 1 इंच आल्याचा तुकडा आहे। हे सगळं आपल्याला आता भाजायचं आहे वाटप। एक बारीक चिरलेला टोमॅटो फोडणीसाठी, कोथिंबीर, 2 मोठे चमचे लाल मसाला, चवीपुरता मीठ, अर्धा चमच हळद आणि 1 छोटा चमचा गरम मसाला। सुकं खोबरं आपण भाजून घेऊया। मीडियम आचेवरती आपण भाजायचं आहे। हे आपलं सुकं खोबरं भाजून झालंय, असं लाल करायचं आहे आपल्याला। आला लसूण आपण घालून घेऊया। कांदा आपण घालून घेऊया। अर्धा चमचा आपण तेल टाकूया। कांदा चांगला भाजतो मग। कांदा आपला चांगला लाल झालेला आहे। आता आपल्याला खोबरं घालायचं आतमध्ये। हा मसाला आपला आता भाजून झाला आहे आणि ह्यामध्ये आता आपण भाजलेलं सुकं खोबरं आहे ते सगळं मिक्स करून मिक्सरला लावून घेऊया। कुकर ठेवलेला आहे। आपल्याला 2 चमचे तेल फोडणीसाठी घालायचं आहे। ही भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, कारण हे कुळीद शिजायला खूप उशीर लागतो आणि चांगली शिजलेली भाजी छान लागते, म्हणून आपण हे कुकरमध्ये बनवणार आहोत। तेल तापलं आहे। कढीपत्ता आपण टाकूया। कांदा, टोमॅटो, गॅस मीडियमवरती ठेवलेला आहे। गरम मसाला, लाल मसाला, हळद, कोथिंबीर, मसाला आपला मिक्सरला लावलेला आहे तो आता आपण घालायचा आहे। आता आपल्याला कुळीद घालायचे आहे। हे चांगलं असं मिक्स करून घेऊया। त्यामध्ये एखाद दुसरं कोकम टाकलं तरी चालतं। चवीपुरतं मीठ आपण घालूया। ही 1 वाटी पाणी आपण वापरणार आहोत। आणि थोडंसं चमचाभर
हा भाजीचा मी छोटा कुकर घेतलेला आहे. झाकण लावूया. गॅस फुल केलेला आहे आणि 3 शिट्या आपण द्यायची आहेत. 3 शिट्या होऊन आपला कुकर जरा थंड झालेला आहे. उघडून बघूया. चांगली भाजी आपली झालेली आहे. याला गावी कुळदाची उसळ म्हणतात. गॅस मी बंद केलेला अगोदरच आहे. हे आता काढून दाखवते. मोड आलेल्या कुळदाची आपली उसळ बनून तयार झाली आहे. एकदम चविष्ट झालेली आहे. तुम्ही पण ही करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.